मैनेजर अध्यक्षदाता सदन महालक्ष्मी पूर्ण शांतीची प्राप्ती करून महालक्ष्मीची कुलदेवताची दांबाबाची पूर्ण शांतीसाठी पाठपाळा करून बऱ्यापैकी थोडी गोळीचा उत्कर्ष करून घ्या सांभाळ कर नाव काढून घ्या सांभाळ कर कल्याण कर मान्य यस थँक्यू yes thank you sanama देश के सपा शांति शरण में ब्रह्म के नारायण श्री शव के masih paham kopi mana padi kok yes thank you एक मिनट बस एक मिनट बस अरे तुझ्याकडे पहिली लक्षात Ini jangan ngomong dulu. Oh, masih udah.